नमस्कार, मी सिद्धी पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे। आज आपण या व्हिडिओमध्ये गुजरातमधील वडोदरा शहर पाहणार आहोत। आपण आता मुंबई ते वडोदरा ट्रेनचा प्रवास करणार आहोत। ही आपली ट्रेन सायंकाळी 5ची ट्रेन रात्री 11 वाजता वडोदराला पोहोचते। हा ट्रेनचा प्रवास फक्त 5-6 तासाचा आहे। पहा, आम्ही सगळे उत्सुक आहोत गुजरात पाहायला। चला तर मग आपण आता गुजरातला जाऊया। ट्रेन चालू व्हायला अजून 15 मिनिटं आहेत, तोपर्यंत आपण आजूबाजूचा परिसर पाहूया। रात्री 11 वाजता वडोदरा स्टेशनला उतरलो। हे आहे वडोदरा स्टेशन। गुजरातमधील हे जंक्शन स्टेशन सर्व सोयीने सुसज्ज आहे। आम्ही मुंबईवरूनच ऑनलाईन बुकिंग हॉटेल केले होते। या हॉटेलमध्ये आम्ही 3-4 दिवस निवासाला होतो। चला आता आपण हॉटेलमधील आतील भाग पाहूया। वडोदरामधील आपली पहिली सकाळ। आपण उभे आहोत वडोदरा स्टेशन समोर। इथून प्रथम आपण महाराज सयाजीराव गायकवाड वडोदरा संस्थानमधील लक्ष्मी विलास पॅलेस पाहणार आहोत। चला आता आपण व्हिडिओ शूटिंग करत पॅलेसच्या दिशेने चालूया। इथे आपल्याला पॅलेस प्लस म्युझियम याची एंट्री तिकीट काढायची आहे। तर चला आपण एंट्री तिकीट्स काढूया। सर्वांच्या एंट्री तिकीट काढून झाल्या आहेत। आता आपण पॅलेसमध्ये एंट्री करूया आणि म्युझियमही पाहूया।
हा पॅलेस आतूनही खूप सुंदर आहे. म्युझियमही खूप छान आहे. परंतु आतून शूटिंग करण्यास मनाई आहे, त्यामुळे आतमध्ये शूटिंग करता आली नाही. आता आपण आहोत पॅलेसच्या दुसऱ्या बाजूला. पॅलेस आतून आणि बाहेरून पाहून झाला आहे. आता आपण चाललो आहोत म्युझियमकडे. हे आहे महाराज सयाजीराव गायकवाड वडोदरा संस्थानाचे म्युझियम. इथेही आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. म्युझियम प्लस पॅलेस दोन्ही खूप छान आहे. सर्वांना फार आवडले. हे सर्व पाहता पाहता आम्हाला दुपार झाली आणि आता सगळ्यांना भूक लागली. आता येथील प्रसिद्ध गुजराती थाली जेवणार आहेत.
आजचा हा पूर्ण दिवस आम्ही वडोदरा फिरलो आणि वडोदरामधील सर्व प्रेक्षणीय स्थळे पाहिली आणि फुल डे एन्जॉय केला. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.